मुक्त छंदातील एक रचना आपल्यापुढे सादर करतो. कवितेचं नाव आहे आई लग्नाला नाही बोलवलं. षोडशा असावी अवघी, षोडशा म्हणजे 16 वर्षाची. षोडशा असावी अवघी, संसार थाटला जेव्हा, आनंदाची गगन भरारी, मातृत्व लाभले तेव्हा. दिव्य ममतेच्या उदरी जन्मास घातले आम्हा, दिव्य ममतेच्या उदरी जन्मास घातले आम्हा. त्रिलोकीचे भाग्य लाभले, धन्य तू गुरुब्रह्मा. विश्वातली सर्वश्रेष्ठ माता, आम्ही तिला जाणले. वात्सल्य प्रेम जिव्हाळा, सर्व मुबलक लाभले. लग्नाच्या तसबिरीत तिच्या आमचे चेहरे न दिसले, लग्नाच्या तसबिरीत तिच्या आमचे चेहरे न दिसले. बोबडा प्रश्न आमचा, आई लग्नाला नाही बोलवले. हसरे स्मित चेहऱ्यावर तिच्या पटकन जवळ घेतले, हसरे स्मित चेहऱ्यावर तिच्या पटकन जवळ घेतले. टिचकी हलकीशी गालावर गालगुच्चे आम्हास मिळाले. काळ उलटला मोठे झालो, विश्वात स्वतःच्या नकळत रमलो. काळ उलटला मोठे झालो, विश्वात स्वतःच्या नकळत रमलो. आई मात्र आईच राहिली, एकटी निवांत खंबीर शांत. बाबा नावाचा सांधा अकाली निखळला होता. तेजस लोबस चेहरा तिचा कुठेतरी हरवला होता. वृक्ष जीवनात तिच्या पुन्हा पालवी यावी, वृक्ष जीवनात तिच्या पुन्हा पालवी यावी. वेलीला वटवृक्षाची पुन्हा सावली मिळावी. एक नवा प्रयोग, नवी कल्पना, नवा जल्लोष, नवा निर्णय झाला. एक नवा प्रयोग, नवी कल्पना, नवा जल्लोष, नवा निर्णय झाला. देवाधिकांच्या साक्षीने तिचा पुनर्विवाह लावला. हसरा चेहरा आमचा अन पुन्हा तोच प्रश्न, आई आता तरी बोलावणार ना. हसरे स्मित चेहऱ्यावर तिच्या हातही किंचित थरारला. आनंदाश्रू नैनी ओघळ अन पुन्हा गालगुच्चा मिळाला, अन पुन्हा गालगुच्चा मिळाला. धन्यवाद.